नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्होकॅब्युलरीचा 11वा लेक्चर बघणार आहोत. ओके, चला तर मग स्टार्ट करूयात. बघा, त्यामधला पहिला शब्द आहे डेब्यूट. ओके, डेब्यूट म्हणजे काय? एखादे काम पहिल्याच वेळेस करणे. आता मी तर पिक्चर वगैरे कोणते टाकले नाहीये, कारण तशी पिक्चर एखादी मिळत नाहीये. ओके, म्हणजेच काय? एखादी गोष्ट पहिल्याच वेळेस करणे किंवा समथिंग परफॉर्म फॉर द फर्स्ट टाइम. म्हणजेच काय? एखादी एक्झाम पहिल्याच वेळेस देणे किंवा डान्स पहिल्याच वेळेस करणे. ओके, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? डेब्यूट असं म्हणतो. म्हणजे एखादे काम काय करणे पहिल्याच वेळेस करणे, त्याला काय म्हणतो आपण? डेब्यूट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिसेन्सी. DECENCY. डिसेन्सी म्हणजे काय? गुड अँड मॉरल बिहेवियर. म्हणजे काय? सभ्य आणि चांगली वागणूक असणारा. म्हणजे काय? नेहमी दुसऱ्याची मदत करणारा. ओके, किंवा दुसऱ्यासोबत चांगलं वागणारा, त्याला काय म्हणतो आपण? डिसेन्सी असं म्हणतो. आता जे कोणी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि आम्ही पालममध्ये क्रिएटिव्ह अकॅडमी सुरू केली आहे. त्या अंतर्गत NDA, नवोदय, स्कॉलरशिप, NNS, NTSC, MPSC, ऑलिम्पियाड आणि सैनिक स्कूल. ओके, या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी घेत आहोत. प्लस 5वी ते 12वी पर्यंतच्या सर्व स्टेट बोर्डची परिपूर्ण तयारी घेतली जाईल. ओके, चला बॅक टू द अवर पॉइंट. डेसिमेट. DECIMAT. डेसिमेट म्हणजे काय? हत्या करणे किंवा किल किंवा डिस्ट्रॉय. म्हणजे काय? एखाद्याची काय करणे? हत्या करणे, त्याला काय म्हणतो आपण? डेसिमेट असं म्हणतो. ओके, परत नंतर नेक्स्ट डिसायफर. DECIPHER. डिसायफर म्हणजे काय? लिखित गोष्टीचा काय करणे? अर्थ सांगणे. ओके, डिसायफर म्हणजे काय? लिखित गोष्टींचा अर्थ सांगणे, त्याला आपण डिकोड असं म्हणतो. म्हणजेच काय? एखादा मेसेज डिकोड करणं किंवा एक सोप्या पद्धतीमध्ये अर्थ लावून सांगणं, त्याला काय म्हणतो आपण? डिसायफर म्हणतो. ओके, परत नंतर नेक्स्ट डिक्लिव्हिटी. DECLIVITY. ओके, डिक्लिव्हिटी म्हणजे काय? डाऊनवर्ड स्लो. म्हणजे काय? स्लोप, उतरण किंवा खालच्या दिशेला येणे. म्हणजे काय? एखाद्याची काय? अधोगती होणे, त्याला काय म्हणतो आपण? डिक्लिव्हिटी असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिफेस. DEFAC. डिफेस म्हणजे काय? खराब करणे किंवा डाग पाडणे किंवा डिसफिगर, याला काय म्हणतो आपण? डिफेस असं म्हणतो. आपण पिक्चर मध्ये तुम्ही बघू शकत असाल. परत नंतर नेक्स्ट डिफॅक्टो. DEFACTO. डिफॅक्टो म्हणजे काय? एक्झिस्टिंग इन फॅक्ट. म्हणजे काय? प्रत्यक्षात किंवा वस्तुता किंवा वास्तविक अस्तित्वात असलेला, त्याला काय म्हणतो आपण? डिफॅक्ट असं म्हणतो. म्हणजे काय? अस्तित्वात असलेला. ओके, म्हणजे काय? रिअल मध्ये, त्याला काय म्हणतो आपण? डिफॅक्टो असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिफिटिस्ट. ओके, DEFEATIST. डिफिटिस्ट म्हणजे काय? वन हू ऍक्सेप्ट डिफीट इझिली. म्हणजे काय? निराशावादी किंवा पराभववादी किंवा पराभूत किंवा एखादा म्हणजे काय? पराभव स्वीकारणारा किंवा लवकर हार मारणारा, त्याला काय म्हणतो आपण? डिफिटिस्ट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डेफरन्स. DEFERENC. डेफरन्स म्हणजे काय? रिस्पेक्ट किंवा आदर. म्हणजे काय? एखाद्याचा सन्मान करणे किंवा आदर करणे, त्याला काय म्हणतो आपण? डेफरन्स असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिफायंट. DEFIANT. डिफायंट म्हणजे काय? डिसओबेडंट किंवा आज्ञा न पाळणारा. ओके, म्हणजे काय? तुम्ही या पिक्चर मध्ये बघू शकत असाल, एक लहान मुलगी कदाचित तिच्या आईनं सांगितली ती आज्ञा पाळत नसेल, त्याला काय म्हणतो आपण? डिफायंट असं म्हणतो. किंवा डिसओबेडंट, आज्ञा न पाळणारा, त्याला काय म्हणतो आपण? डिफायंट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिफॉरेस्ट्रेशन. म्हणजे काय? त्याला आपण जंगलतोड म्हणतो. कटिंग डाऊन ऑफ ट्रीज इन लार्ज एरिया. म्हणजेच काय? डिफॉरेस्ट्रेशन म्हणजे काय? जास्तीत जास्त झाडं तोडणं, त्याला काय म्हणतो आपण? डिफॉरेस्ट्रेशन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिफ्यूज. DEFUSE. डिफ्यूज म्हणजे काय? रिड्यूस टेन्शन किंवा कमी करणे किंवा तीव्रता कमी करणे किंवा बॉम्ब काय करणे? डिफ्यूज करणे, म्हणजे बंद पाडणे, त्याला काय म्हणतो आपण? डिफ्यूज असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डेल्यूज. DELUGE. डेल्यूज म्हणजे काय? अ लार्ज अमाऊंट ऑफ रेन ऑर वॉटर. म्हणजे काय? महापूर किंवा त्याला आपण प्रलय असं म्हणतो. ओके, म्हणजे काय? एखाद्या नदीला आलेला पूर आणि त्यामध्ये झालेलं नुकसान. ओके, म्हणजे काय? असं जे पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये पूर येतो, त्याला काय म्हणतो आपण? डेल्यूज असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डेमोग्राफर. ओके, डेमोग्राफर म्हणजे काय? अ पर्सन हू स्टडीज चेंज इन नंबर ऑफ बर्थ्स. म्हणजे काय? जन्म मृत्यूची नोंद ठेवणार. म्हणजेच काय? की किती जन्मले किंवा किती मेले किंवा मरण पावले किंवा किती मायग्रेट झालेत, म्हणजे दुसऱ्या देशामध्ये किती गेले किंवा दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये किती आले, या सर्वांची नोंद ठेवणारा, त्याला काय म्हणतो आपण? म्हणजे काय? डेमोग्राफर असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट डिनाऊन्स. DENOUNC. डिनाऊन्स म्हणजे काय? दोष देणे किंवा निंदा करणे, त्याला काय म्हणतो आपण? डिनाऊन्स असं म्हणतो. टू क्रिटिसाइज स्ट्रॉंगली. म्हणजे काय? एखाद्याला काय करणे? दोष देणे किंवा निंदा करणे. परत नंतर नेक्स्ट
ओके. डेप्लोरेबल, DEPLORABLE, डेप्लोरेबल म्हणजे काय, व्हेरी बॅड किंवा अत्यंत वाईट किंवा घृणित म्हणजे काय, ज्याच्याकडे बघू पण वाटत नाही असा त्याला काय म्हणतो आपण, डेप्लोरेबल असं म्हणतो, किंवा अत्यंत वाईट किंवा घृणित. परत नंतर नेक्स्ट. आणि डिपोजिशन म्हणजे काय, डिपोजिशन म्हणजे काय, अटेस्टिमोनी म्हणजे काय, शब्दावर दिलेली साक्ष म्हणजे काय. तुम्ही कोर्टामध्ये बघत असाल की म्हणजे काय, मी गीतेवरती हात ठेवून शपथ घेते की मी जे काय बोलेल ते खरं बोलेल. ओके, म्हणजेच काय या प्रमाणामध्ये, म्हणजे टेस्टिमोनी म्हणजे काय, डिपोजिशन म्हणजे काय, शब्दावर दिलेली साक्ष म्हणजे काय, कोर्टामध्ये जी काय साक्ष दिली जाते त्याला आपण डिपोजिशन म्हणतो. ओके. नेक्स्ट. डिरेल, टू कम ऑफ द रेल ट्रॅक म्हणजे काय, रुळावरून खाली उतरणे किंवा रुळावरून रेल्वे काय म्हणे खाली उतरणे त्याला काय म्हणतो आपण, डिरेल असं म्हणतो. परत नंतर डिसिक्रेशन, DESECRATION, डिसिक्रेशन म्हणजे काय, पवित्रता भंग करणे किंवा अपवित्र करणे म्हणजेच काय, ट्रीटमेंट ऑफ समथिंग सॅक्रिड विथ डिसरिस्पेक्ट म्हणजे काय, नॉर्मली एखाद्या जे काय एखाद्या धर्माचं बुक असेल त्याला फाडणं, किंवा नॉर्मली एखाद्या देशाचा झेंडा असेल त्याला एक अपमानित करणं त्याला काय म्हणतो आपण, डिसिक्रेशन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट. आणि आजचा शेवटचा शब्द कोणता आहे, डिस्परेट. ओके, डेस्परेट म्हणजे काय, डेस्परेट म्हणजे काय, फिलिंग इन्व्हॉल्विंग ग्रेट विलिंगनेस म्हणजेच काय, काही काम करायची तीव्र इच्छा असणे. आता तुम्ही पिक्चर मध्ये बघू शकत असाल, आता कुत्र्याला एक खाण्याची खूप इच्छा आहे म्हणजे काय, एखादी गोष्ट करण्याची काय, तीव्र इच्छा असणे त्याला काय म्हणतो आपण, डेस्परेट असं म्हणतो. ओके, आलं लक्षात. या ठिकाणी थांबूयात आपण, आजचं लेक्चर संपलेलं आहे. जर चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आता भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये म्हणजेच काय, 12व्या मध्ये. ओके, चला, थँक्यू सो मच, बाय बाय.